काय करायचं कवा काय म्हणते काय ह्या पोरगीला करायचं हा अहो आत्ताच्या आता कुठून येणार आता गाड्या गेली आता सगळ्या गाड्या येतात आता याला हा इष्टी आता सकाळीच गेली 11 वाजता आता नाही इष्टी याला आता कशाने येऊ हा बर हा काय करायचं हा तुम्हाला पण सांगितलंय 50 त्या पोरगीला किती वेळा सांगितलं तिला तोंडाला लागत जाऊ नको म्हणून पाहुण्याच्या हा 4 माणसात बोलली मी तुम्हाला काय करायचं हा हा बर असू द्या पाहुणं घ्यायचं सांभाळून जरा समजून सांगायचं असं बाई असं बोलू नको माणसात आधी आता तिला कळत असतं म्हणजे कशाला हो तिला कळ नाही काय करायचं बाई कुठं आहे ती तिच्याकडे फोन द्या द्या मी बोलते तिच्यावर बोलते पाहुणं मी द्या फोन द्या हो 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 हा काय ग बाई हा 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 अंगावर आलं तर मारलं व हा काय या पाहुण्याला करायचं हा मला माहिती तर 4 माणसात बोलली मला उलट बोलतीया समजून सांगित होती शिवी हा बोलायचं नाही म्हणते तर येऊ असं 4 माणसात पण नाही बोललं पाहिजे बाई घरात बोलायचं बाई आपल्या 4 भीतीच्या आत सांगायचं काय सांगायचं 4 माणसात कशाला गेली ती सांगायला हा हा दे पाहुण्याक फोन दे तू दे हो मी सांगते की समजून बोलते की पाहुण्यावर बोलते की मी दे फोन दे हा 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 हॅलो अहो पाहुणं पण मारायची काय गरज होती तिला मारलं सावं नाही हात उचलला तर मी नुसता मारलं नाही सनव का मारू नका लिखीला माझ्या 4 माणसात ती पण ते समजून सांगित होतो होय बरं मी सांगते तिला समजून घराच्या 4 भीतीच्या आत सांगित जा नाही ती 4 माणसात सांगायची तुम्हाला हो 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 हां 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 घ्या समजून पाहुणं असू द्या कशाला 4 माणसात तिकडे 4 माणसं बघायची तर कशाला तमाशा दाखवताय उगाच इज्जत घालवताय आता मी 4 दिवसाला येणं बरं दिसतंय का सांगा बरं इथं माझी बी काम खोळांबले त्या का माहिती हो 4 दिवसांनी येते 4 दिवसानं हां येते 4 दिवसानं राहा चांगली राहा तवर हो सांगितलंय तिला समजून सांगितलंय द्या फोन द्या फोन तिच्या हां हॅलो बाय मी 4 दिवसांनी येते 4 दिवसानं पाहुण्याला काय बोलू नको भांडण करू नको हां चांगली राहा तू बी काय बाहेर 4 माणसात बोलायला जाऊ नको काय असेल ते आपल्या घरात हुंबरेच्या आत हां असतो गडी माणसाला राग येतो 4 माणसात बोलल्यावर बोलायचं नाही तसं उलट बोलू नको मागं बोलायचं नाही किती वेळा सांगितलं तुला हां बोलायचं नाही उलट बोलायचं नाही हां मी येते 4 दिवसांनी येते चांगली राहा हो मी आहे चांगली हाय बाई मी चांगलीच आहे बाई काय टेन्शन तुमचं 4 दिवसाला भांडण माझ्या माग येते मी 4 दिवसांनी येते बाई तू चांगली राहा आणि बोलू नको पाहुण्याला काय बोलू नको बाई हां राहा चांगली ठेव हां काय बाई करायचं काय हो पाहुणा आणि काही पोरगी दोघं बी सारखी 4 दिवस यासनी भांडते ते 4 दिवसांनी चांगली होते ती हा काय माझ्या माग बाई